मनसेचे नेते राजू पाटील यांनी एप्रिल महिन्यामध्येच रेल्वेच्या गर्दीचा एक व्हिडिओ ट्विट केलेला होता। बदलापूर स्टेशनमधील फलाटामध्ये अचानक बदल केल्यानंतर प्रवाशांची या स्थानकावर गर्दी झालेली होती। त्यावेळी राजू पाटील यांनी रेल्वे प्रशासनाला सावध केलेलं होतं। थोडं जरी नियोजन चुकलं तर भयानक परिस्थिती उद्भवू शकते अशी भीती सुद्धा त्यांनी व्यक्त केली होती। मात्र तरी सुद्धा रेल्वे प्रशासनानं दुर्लक्ष केलं। काल अनर्थ घडला, निदान आता तरी रेल्वे प्रशासन मध्य रेल्वेवर गाड्या वाढवणार का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय। हा व्हिडिओ राजू पाटील मनसेचे नेते त्यांनी ट्विट केलेला होता आणि त्या संदर्भात त्यांनी विचारणा सुद्धा रेल्वे प्रशासनाला केलेली होती आणि त्यांनी प्रशासनाला सावध केलेलं होतं। गाड्या वाढवण्याची मागणी सुद्धा त्यांनी केलेली होती।